या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। भाजपवाले चिडले, वैभव नाईक भिडले। चंद्रकांत पाटील गोमूत्रधारी, उद्धव ठाकरे कडाडले। आणि इथं आहेत रंग बदलण्याचं सरड्याचंही रेकॉर्ड ब्रेक करणारे राजकारणी। कोकण 7 लाईव्हचा स्पेशल रिपोर्ट। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। काम मंजूर आहे केंद्र सरकारच्या योजना आमदार निधीतून जर काम असलं असताना आम्ही तुमचा विचार करणार होतो। एकही आमदार निधी नाही, काम मंजूर नाही। जल जीवन मिशन अंतर्गत काम मंजूर आहे, कोणाच्याही माध्यमातून नाही। केंद्र सरकारकडनं काम मंजूर झालं पद्धतीची माहिती देऊ नका। वारंवार शेवटी आमदारांचा प्रश्न काय विचार मॅडमांनी भूमिपूजन केलं नाही, दोन विरोध नव्हतो, आमचा विरोध नव्हतो। प्रस्ताव आमदारांच्या माध्यमातून मंजूरच होणार आहे। केंद्र सरकारकडनं येणारा प्रस्ताव ग्रामपंचायतीकडून जो प्रस्ताव आपण सगळ्यांनी मिळून दिल्यानंतर सरकार काम मंजूर आहे, शासनाकडून काम मंजूर आहे आणि आमदाराचा पत्र लागणार आहे। दोन मिनिटं पण तुम्हीच घेऊ बरोबर 2 मिनिटं हे बघा मॅडम काय जर काय योजनेतून मंजूर नसाल काम करतो त्याच्या माहिती हव्या। एक लक्षात घ्या, एका आमदाराचा सदस्यांचं पण 2 मिनिटं घबराव ना। आमचा बोला घेता आमचा जो आवाज मोठा घेता तू कसा चिडता अरे पण राजन तू कसा चिडता बघा तू कसा चिडतो मगाचपासून तुझा काय विषय असा काय बा चोरी करतात का आमदार तुमचे? मग तू कशा चिडता मगाचपासून? तुझा काय चोरी केलंस तू? चोरी अरे तू चोरी केलंस काय? हा शूटिंग नका तुझ्या अंगात चोरी आहे काय सांग? तुझ्या अंगात मग माझ्या अंगात आहे म्हणून मग तू चिडता कशा? तुझा काय विषय? तुझा काय हो कशा चिडता? ढकल नका
माझं काय म्हणणं बाहेरचा आपल्या गावातला कोणा नको तुमकाय नाही आणि त्यांकाय नाही आमच्या तुमच्याबद्दल काय म्हणणार आहे सरपंचांनी फोडू हरकत नाही चला करा तुम्ही या चुकीच्या पद्धतीत केलेल्या हरकत नाही शिवसेनेचा नाही शिवसेना शिवसेना कायची शिवसेना यांची. तर आमदार वैभव नाईक या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी भूमिपूजन करण्यासाठी या ठिकाणी आले होते. खरं तर या ठिकाणी जलजीवन मिशन अंतर्गत केंद्र स्तरावरून जो निधी प्राप्त होतो त्या निधीतून पावशी मिटकेचीवाडी नालंगवाडी त्याचबरोबर पावशी मिटकेचीवाडी पेडणेकरवाडी या ठिकाणी जाण्यासाठी नळ पाणी योजनेची पाईपलाईन मंजूर आहे. फक्त पाईपलाईन मंजूर आहे. परंतु ज्या ठिकाणी आपण आता या ठिकाणी उभे आहोत त्या धनगर माळावरती आज रोजी जी मेन पाईपलाईन आहे त्यामधून पाणी या ठिकाणी पोचत नाही. असं असताना या ठिकाणी ग्रामस्थांनी वारंवार सदरची नळपाणी योजनेची पाईपलाईन घालू नये म्हणून ग्रामपंचायतीबरोबर संपूर्ण सगळ्या लोकप्रतिनिधींकडे वारंवार या ठिकाणी कळवून त्यांना सदरचे काम बंद करण्याची अपेक्षा व्यक्त केली होती. परंतु डिपार्टमेंटने ज्या विभागाकडनं काम चालू आहे ग्राम पाणीपुरवठा या पाणीपुरवठा विभागाकडूनही सदरचे काम बंद करण्याचे तोंडी आदेश देण्यात आले होते. असं असताना पण आमदार आज स्वतः म्हणून या ठिकाणी येऊन सदरचे काम चालू करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित होते. आपण भूमिपूजन करून दिल्यानंतर सदरचे काम चालू होईल अशी त्यांची अपेक्षा होती. परंतु या ठिकाणी जमलेल्या ग्रामस्थांनी ह्या सदरच्या गोष्टीस मोठ्या प्रमाणात विरोध केला. अशी परिस्थिती आमदारांवरती आली. या ठिकाणी वादंग चालू असताना ग्रामस्थ व त्या ठिकाणी आलेले लोकप्रतिनिधी किंवा राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांमध्ये वादंग चालू असताना आमदारांनी तो वादंग चालू असताना पाठीमागे गपचूप नारळ वाढून या ठिकाणचं भूमिपूजन करून अक्षरशः या ठिकाणी पळून गेले. काय बोलणार आमदार वैभव नाईकांना मी मगाशी ज्यावेळी माजी सरपंच म्हणत होते की आमचा त्यांच्यावरती विश्वास आहे अशा प्रकारचं ज्यावेळी वक्तव्य केलं त्यावेळी मी आमदार वैभव नाईकांना आपल्या व्हिडिओत पण आलं असेल की त्यांना सांगितलं की भविष्यात तुम्ही पण हळूहळू भाजपच्याच वाटेवरती आहात किंवा भविष्यात तुम्ही हळूहळू शिंदे गटात किंवा भाजपमध्येच असणार आहात. हे ज्यावेळी मी त्यांना सांगितलं त्यावेळी त्यांनी कुचित हास्य केलं. म्हणजे यावरून असं समजतंय किंवा असं मला वाटतंय की खरं ज्याप्रमाणे राणेसाहेब बोलत आहेत की आमदार दररोज जाऊन शिंदेंच्या पायरीवरती बसतात ही वस्तुस्थिती कदाचित असू शकते किंवा ते खरं असू शकतं. तदनंतर आतमध्ये आल्यानंतर ज्यावेळी आतमध्ये मला गाडीकडे बोलवलं आणि मला एवढंच बोललं की अशा प्रकारचा विरोध केल्यामुळे आमदारांची जी प्रतिष्ठा असते किंवा स्टेटस असतो त्याच्यावरती कुठेतरी एक परिणाम होतो आणि हा परिणाम न होण्यासाठी पप्या तवटे एवढा ॲग्रेसिव्हनेस घेऊ नका. परंतु माझं एक स्पष्ट म्हणणं आहे की ज्या ज्यावेळी चुकीच्या पद्धतीत काम होईल त्यावेळी आम्ही रस्त्यावर उतरून ज्या प्रमाणात विरोध केला पाहिजे त्या प्रमाणात विरोध करू. या ठिकाणी सन्माननीय निलेश राणे साहेबांच्या माध्यमातून आम्ही सकाळी जे पाणीपुरवठाचे एक्झिक्युटिव्ह आहेत जे महाजने यांच्यासमोर सकाळी चर्चा केली. त्यांनी या ठिकाणी आम्हाला अशा प्रकारचं अभिवचन दिलं की आपण जो पुरवणी आराखडा तयार केला आहे त्या पुरवणी आराखड्यात आम्ही लवकरच या ठिकाणी टाकी घेऊ आणि जी ग्रामस्थांची होणारी गैरसोय आहे ती त्या टाकीच्या माध्यमातून ही पाईपलाईन चालू करून किंवा अन्य ठिकाणी ज्या ठिकाणी पाईपलाईनची गरज आहे त्या ठिकाणी पाईपलाईन देऊन लोकांचा जो पाण्याचा प्रश्न भेडसावत आहे तो लवकरच संपू. परंतु या ठिकाणी आलेल्या आमदारांचं असेल किंवा आमदारांच्या बरोबर जेवढे सगळेजण होते त्यांची एकच गोष्ट दिसत होती की जो ठेकेदार होता या ठिकाणी कोण जो असेल तो ठेकेदार त्या ठेकेदाराला वाचवण्यासाठी या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिले होते. कदाचित त्यामागे कुठच्या प्रकारचं गणित असेल हे मी सांगू शकत नाही. यामागचं इंगित काय हे मला माहीत नाही. परंतु प्रत्येक वेळी अशा प्रकारची भूमिका आमदारांना घेणं हे चुकीचं आहे. दोन्ही ठिकाणवरनं आमदारांना अक्षरशः मोठ्या प्रमाणात अगदी समोरासमोर विरोध झाला. हे खरं तर तुम्ही सगळ्या व्हिडिओत बघितलं असाल आणि गपचूप मग नारळ फोडून पाळण्याची जी भूमिका घेतली ही कुठेतरी आमदार म्हणून त्यांना निंदनीय आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा,
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये. ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन एसी, ओपन एसी फॅमिली हॉल, एसी बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी, त्याचबरोबर मुघलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी. आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा. हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे. संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49. हॉटेल सिंधुदुर्ग किनारा. काल गोमूत्रधारी चंद्रकांत पंडित नाही पाटील कारण नाही पंडित आणि म्हणून मी ते म्हटलं कारण ते चंद्रकांत पाटील हे आपल्या बाबरीच्या आठवणीच्या खंदकातून बाहेर पडलेत. असे बाबरीच्या आठवणीच्या खंदकातून बरेच उंदीर आता बाहेर पडायला लागलेले आहेत. पण संतापजनक गोष्ट ही आहे की ज्या वेळेला बाबरी पाडली तेव्हा हे सगळे उंदीरच बिळामध्ये लपले होते. एकही बाहेर यायला तयार नव्हता. अगदी त्यावेळेला आपले माननीय पंतप्रधान सुद्धा हे बांगलादेशच्या युद्धात म्हणजे त्या सत्याग्रहात सहभागी होते. पण बाबरीच्या आंदोलनात कदाचित ते हिमालयात असतील, मला माहिती नाही, पण त्यांचंही नाव कुठे आलेलं नव्हतं. आणि तेव्हाचे जे भारतीय जनता पक्षाचं म्हणण्यापेक्षा भरकटलेल्या जनता पक्षाचे उपाध्यक्ष होते ना, सुंदरसिंह भंडारी, त्यांनी आपल्या अंगलट काही यायला नको, अंगलट येणं शक्यच नव्हतं कारण त्यांचा तसा कुठे सहभागच नव्हता. त्यांनी जाहीर केलं होतं की बाबरी पाडण्यामध्ये भारतीय जनता पक्ष वगैरे कोणी नाही, हे काम असेल तर शिवसैनिकांनीच केलेलं असेल, शिवसेनेनेच केलेलं असेल. आणि ही बातमी जेव्हा आली तेव्हा मी स्वतः हजर होतो. मला वाटतं संजय आपण फोन केला होता त्या बाळासाहेबांना, मला कल्पना नाही कारण पलीकडे कोण होतं मला माहिती नाही. आणि मी धावत तेव्हा वरती गेलो होतो बाळासाहेबांना सांगायला की बाबरी पाडली. मला म्हणाले अच्छा लाव टीव्ही. आणि तेवढ्यात फोन वाजला. आता तो संजय राऊतांचाच तो फोन होता. आणि बाळासाहेबांनी फोन घेतला. अच्छा मग बरं, नाही जर शिवसैनिकांनी पाडले असेल तर मला अभिमान आहे. आणि फोन ठेवला. आणि जे चिडले, आता हा शब्द हा सर्वोच्च न्यायालयाने आता आपल्या सरकारच्या बाबतीत वापरला म्हणून मी वापरतो, नाही तर पुन्हा माझ्या शब्दावरनं गोंधळ व्हायला नको. बाळासाहेब म्हणाले कसलं नपुसक नेतृत्व म्हणे, हे एखाद्या कार्यकर्त्यांना आपण सांगायचं आणि ती घटना घडल्यानंतर पळून जायचं, हे असं नेतृत्व म्हणे. असं नेतृत्व लाभलं तर या देशात हिंदू कधी उभाच राहू शकणार नाही. आता हे सगळेजण हळुवारपणाने बिळातनं बाहेर येतात. कोण शाळेच्या सहलीला गेले होते त्या वयामध्ये आणि सांगतात की माझ्या आजूबाजूनी गोळ्या गेल्या होत्या, कोण म्हणतात आम्ही या तुरुंगात होतो, कोण म्हणतात मी त्या तुरुंगात होतं. मग इतके वर्ष का गप्प होतात? म्हणजे थोड्या दिवसांनी मला भीती अशी वाटते की कालच मी इंडियन एक्सप्रेसमध्ये गेलो होतो, तो लोकसंवाद, त्याचा एक थोडा भाग आज आलाय, बाकीचा मला वाटतं रविवारी येईल. तर तेव्हा एक प्रश्न आला होता की मोगलांचा इतिहास पुसून टाकणार आहेत. हे मोगलांचा इतिहास पुसता हा आपल्या सगळ्यांचा म्हणजे हिंदूंचा सुद्धा इतिहास पुसायला निघाल की काय? ज्यांच्याकडे शौर्य नसतं त्यांना शौर्य करण्याची वेळ येते. आणि म्हणून भारतीय जनता पक्ष ह्याच्याकडे कधीही शौर्य नव्हतं. बाबरी पाडल्यानंतर सुद्धा मुंबई आणि महाराष्ट्रात ज्या दंगली झाल्या तेव्हा शिवसेना सत्तेवर नव्हती. जी मुंबई वाचवली ती शिवसैनिकांनी आणि शिवसेना प्रमुखांनी, बहादर शिवसैनिकांनी वाचवली. आणि ज्या एका मस्तीमध्ये चंद्रकांत पाटील बोलतायत की शिवसैनिक नव्हतेच, तर त्यांनी आडवाणींचा तो जो काही व्हिडिओ आहे, मुलाखत आहे, ती आज सुद्धा माझ्याकडे आहे, ती मुलाखत ऐकावी. त्याच्यात त्यांनी स्पष्ट म्हटलंय की ती लोक जी घुमटावर चढली होती ती मराठी बोलणारी होती आणि ते प्रमोद महाजन काही किंवा कोणाचं ऐकायच्या मानसिकतेत नव्हते. मग त्याच्यानंतर ज्या काही केसेस किंवा ज्या काही टाकल्या गेल्या त्या केसेसमध्ये सुद्धा आरोपी नंबर 1, आरोपी नंबर 2 ही सगळी आहे ना. मी स्वतः त्यावेळेला शिवसेना प्रमुखांसोबत लखनौ कोर्टामध्ये गेलो होतो. मी काय आतमध्ये होतो पण बाहेर होतो. मी उगाच काहीतरी खोटं सांगण्याचा अर्थ नाहीये. पण त्यावेळेला
सगळी सीबीआयची चौकशी, सगळे कोर्ट कचेऱ्या, या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. या गोष्टी झालेल्या आहेत. आता सगळं राम दर्शनासाठी अयोध्येला दुनिया जाते. पण आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हा राम मंदिराचा मुद्दा हा थंड बस्त्यात गेला होता. आणि तुम्हाला सगळ्यांना, तुम्हीच सगळे रिपोर्टिंग करत होतात. तुमच्यापैकी जे कोणी त्या दसरा मेळाव्यात असतील तर त्यांनी ती फिल्म काढून पाहावी. जेव्हा मी म्हटलं मी अयोध्येला जाणार तेव्हा विजा लखलखत होत्या, वारं सुटलं होतं. आणि मी शिवजन्मभूमीची एक मुठभर माती घेऊन तिकडे गेलो आणि बोललो होतो की राम जन्मभूमीसाठी, राम मंदिरासाठी विशेष कायदा करा आणि राम मंदिर करा. पण हेही धाडस मोदींनी केलं नाही. राम मंदिराचा निकाल हा कोर्टाने दिला. आणि आता हे नागोबा, बिळातनं बाहेर आलेले नागोबा सुद्धा फार मोठा आहे शब्द, उंदीर, हे त्याचं श्रेय घ्यायला बघतायत. एकूणच भारतीय जनता पक्षाची कीव करण्यासारखी गोष्ट आहे. पण आता जनतेने विचार केला पाहिजे की अशा भरकटलेल्या लोकांच्या हातामध्ये आपला देश आणि आपलं भविष्य किती काळ ठेवायचं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. कणकवली विधानसभा मतदारसंघातील गरजू विद्यार्थिनींचं शाळेपासूनचं घरचं अंतर दूर आहे. अशा विद्यार्थिनींना शाळेत वेळेत पोहोचता यावं या उद्देशानं आमदार नितेश राणे यांच्या माध्यमातून केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या वाढदिवसानिमित्त 110 विद्यार्थिनींना मोफत सायकलचं वितरण करण्यात आलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये. ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी. नॉन AC, ओपन AC फॅमिली हॉल, AC बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी, त्याचबरोबर मुगलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी. आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा. हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे. संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49. हॉटेल सिंधुदुर्ग किनारा. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेबांचं हिंदुत्व बद्दल आणि राम जन्मभूमी बद्दलचे त्यांचं योगदान हे मोठंच आहे. कोणच नाकारू शकत नाही आणि कोणी नाकारलं पण नाही. पण मला प्रश्न उद्धव ठाकरेंना विचारायचा आहे की तुम्ही बाळासाहेबांच्या बद्दल बोलताय, तुमच्या योगदानाबद्दल कधीतरी बोला. तुम्ही नेमकं मातोश्रीच्या कुठल्या बेळामध्ये तेव्हा जाऊन लपलेलात, कुठला कॅमेरा साफ करत बसलेलात? बाबरी मस्जिद तोडत असताना उद्धव ठाकरेचं नेमकं योगदान काय याबद्दल महाराष्ट्राला कधीतरी माहिती द्या. साधं 26/7 जेव्हा मुंबई तुंबलेली तेव्हा हेच उद्धव ठाकरे बाळासाहेबांना एकटे सोडून ताज
प्रेसिडेंट मध्ये बँड्रामध्ये वांद्र्यामध्ये जाऊन लपलेले कुटुंबियाबरोबर आणि मोठ्या बाबरी बद्दलची भाषा करता. कधीतरी महाराष्ट्राला कळून दे की उद्धव ठाकरे हा किती घाबरट माणूस आहे. म्हणून बाळासाहेबांच्या योगदानाच्या बोलण्या अगोदर स्वतःच्या योगदानाबद्दल महाराष्ट्रात थोडी माहिती द्या, एवढंच उद्धव ठाकरेंना मी आवाहन करीन. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Devgarh. You can experience here and bring out a reason of your happy life. Yewa कोकण आपलंच असा. उद्योजक सुनील नारकर यांच्या वाढदिवसानिमित्त भुईबावडा इथं कबड्डी आणि क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. रविवारी आणि सोमवारी या स्पर्धेचा थरार भुईबावड्यात रंगला होता. राज्यातील नामवंत संघ सहभागी झाले होते. या दोन्ही स्पर्धेचं अंतिम सामने होणार आहेत. या थरार पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येनं क्रीडा रसिक उपस्थित होते. तो शान साऱ्यांचा आहे तो जीव की प्राण, साऱ्यांचा आहे तो जीव की प्राण, साऱ्यांचा आहे तो जीव की प्राण. सतत राहतो आनंदानं, साऱ्यांना ठेवतो तो सुखानं, साऱ्यांना ठेवतो तो सुखानं, साऱ्यांना ठेवतो तो सुखानं. गांगोर वळण देवाचा साई समर्थांचा आशीर्वाद आहे दादाला, गांगोरवला देवाचा साई समर्थांचा आशीर्वाद आहे दादाला. अशा सुनील नारकर दादाचा हाय तिथे तिथे बोलवाला, अशा सुनील नारकर दादाचा हाय तिथे तिथे बोलवाला, अशा सुनील नारकर दादाचा हाय तिथे तिथे बोलवाला, अशा सुनील नारकर दादाचा हाय तिथे तिथे बोलवाला. हे रुबाब त्याचा दमदार आहे मनान साधा बोला, रुबाब त्याचा दमदार आहे मनान साधा भोला. अशा सुनील नारकर दादाचा हाय तिथे तिथे बोलवाला, अशा सुनील नारकर दादाचा हाय तिथे तिथे बोलवाला, अशा सुनील नारकर दादाचा हाय तिथे तिथे बोलवाला, अशा सुनील नारकर दादाचा हाय तिथे तिथे बोलवाला. गुण संख्या हो चुकी है 10-8 पर चलता मुकाबला. जर्सी नंबर 10, जर्सी नंबर 6 और जर्सी नंबर 12 के 3 खिलाड़ी मैदान पर दिखाई देते हुए. सुपर टैकल ऑन, क्या सुपर टैकल होगा? जी नहीं. फिर से एक बार कितने पॉइंट जुड़ेंगे ये देखने वाली बात. जर्सी नंबर 10 के खिलाड़ी जो कि नजर आते हुए, क्या प्रयास रहेगा टच पॉइंट का, तो देखने वाली बात मैदान पर. अगर पॉइंट लेना है तो कवर से बचना पड़ेगा. जी हाँ, कवर से बचना पड़ेगा. कवर के खिलाड़ियों की ओर से टैकल यहाँ पर पहले ही कहा था कवर से. बहुत कठीण डिफेन्स त्या ठिकाणी पाहिलं मिळतं. डू ऑर डाय रेड, पॉइंट घेणं अनिवार्य, नाही तर बेंच वरती जावं लागेल. यावेळेस देखील अँकल होल्ड करण्याचा प्रयत्न, यावेळेस टॅकल का सक्सेसफुल. देवचर्चा घरोघरी, या गावात देवचर्चा घरोघरी. सुनील नारकर समाजसेवक परिधावा पुढारी, सुनील नारकर समाजसेवक परिधावा पुढारी, सुनील नारकर समाजसेवक परिधावा पुढारी, सुनील नारकर समाजसेवक परिधावा
नंबर, माणूस आहे तो एक नंबर, माणूस आहे तो एक नंबर. समाजसेवक धुरंदर, गोरगरिबांचा आहे आधार, गोरगरिबांचा आहे आधार, गोरगरिबांचा आहे आधार. समाजसेवेत असतो दिन रात, जनतेचा हा सहकारी. समाजसेवेत असतो दिन रात, जनतेचा हा सहकारी. सुनील नारकर समाजसेवक, परिधावा हो पुढारी. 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 32 वर्ष पूर्ण करून या ठिकाणी पुढची वाटचाल, यशस्वी वाटचाल करतायत तरुण उद्योजक आणि गोर गरिबांचा कैवारी सुनील भाई नारकर यांचा हा वाढदिवस आज आपण 11 एप्रिल रोजी संपन्न करतो आहोत. उद्याही या ठिकाणी तुम्ही या ना बाई. ह्या सर्व कार्यक्रमाचे यशस्वी नियोजन संयोजन ज्याने केलेलं आहे ते दीपक भाई सावर्डेकर आणि त्यांचे सर्व सहकारी. कृपया सर्वांनी स्टेज जवळ या, सर्वांनी पुढे या. एक 10 मिनिटाचा फक्त होईल. सर्व जे पाठीमागे उभे आहेत कृपया ज्याने आपल्यासाठी एवढं दातृत्व दाखवलेलं आहे त्याच्यासाठी आपली 10 मिनिटं, अमूल्य 10 मिनिटं आपण सगळेजण या ठिकाणी समोर येऊन देऊ शकता अशी मला विश्वास आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतोय की आपण सगळ्यांनी पुढे यावं, या रंगमंचाच्या समोर यावं, व्यासपीठाच्या समोर यावं. अजूनही पाठीमागे जे उभे बांधव आहेत त्या सर्वांना विनंती आहे की आपली 10 मिनिटं सुनील भाईंसाठी द्यायची आहेत. नंतर 10 मिनिटांनंतर लगेच स्पर्धा सुरू होतील. प्लीज सर्वांनी जरा पुढे या. करा करा. सर्व खेळाडू बंधू भगिनी, सर्व रसिक प्रेक्षक, सर्वांना, सर्व मान्यवर, सर्वांनी उभं राहूया सुनील भाईंसाठी. त्यांना आशीर्वाद देऊया त्यांच्या भविष्याच्या वाटचालीसाठी, निरोगी दीर्घायुष्य लाभण्यासाठी. आज आयोजित केलेला स्पर्शिका चषक आणि त्या स्पर्शिकेने सर्वांनी सावकाश सावकाश घाई करू नका. मावशी या ठिकाणी बनवते. बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए. तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू. हैप्पी बर्थडे टू यू, हैप्पी बर्थडे टू यू, हैप्पी बर्थडे टू सुनीता, हैप्पी बर्थडे टू यू. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए. तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू. हैप्पी बर्थडे टू यू, हैप्पी बर्थडे टू यू, हैप्पी बर्थडे टू सुनीता, हैप्पी बर्थडे टू यू. सुनील भाई नारकर यांचा सर्व उद्योजक परिवार या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहे. सर्वांचं खरोखर लाख लाख धन्यवाद.
समाज सेवक परिधावा हो पुढारी सुनील नारकर समाज सेवक परिधावा हो आपल्या माणसाचा वाढदिवस DJ Rajesh in the mix. हुई बावडा या गावात होते हो चर्चा घरोघरी हुई बावडा या गावात होते हो चर्चा घरोघरी सुनील नारकर समाज सेवक परिधावा हो पुढारी सुनील नारकर समाज सेवक परिधावा हो पुढारी समाज सेवक परिधावा हो पुढारी जीवाचा जीवला खूपच काही सावध होतं हे या ठिकाणी ठरवतात. हे रॉयल दादाचा हाय कारभार माणूस आहे तो एक नंबर माणूस आहे तो एक नंबर माणूस आहे तो एक नंबर समाज सेवक धुरंदर गोरगरिबांचा हाय आधार गोरगरिबांचा हाय आधार गोरगरिबांचा हाय समाज सेवेत असतो दिन रात जनतेचा हा सहकारी समाज सेवेत असतो दिन रात जनतेचा हा सहकारी सुनील नारकर समाज सेवक परिधावा हो पुढारी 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 सदानंद बाबा सुवर्ण आईचा आशीर्वाद आहे लाडक्या लेकाला आशीर्वाद आहे लाडक्या लेकाला आशीर्वाद आहे लाडक्या लेकाला मयुरी अर्धांगिनी पाठीशी कमी नाही कशाची हो दादाला कमी नाही कशाची हो दादाला कमी नाही कशाची हो दादा सक्षमी लेकीच्या रूपानं लक्ष्मी नांदते त्याच्या घरी पंटी भाऊ यो त्याच्या जोडीला घेतो या आसमानी भरारी सुनील नारकर समाज सेवक परिधावा हो पुढारी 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 जिथे त्याला मिळतो या मान बावडा गावाची हाय तो शान बावडा गावाची हाय तो शान बावडा गावाची हाय तो शान ओ साऱ्यांना त्याचा हाय अभिमान लाखो दिलाची बनलय जान लाखो दिलाची बनलय जान लाखो दिलाची बनलय जान तिथे बोलबाला अशा सुनील नारकर दादाचा हाय तिथे तिथं बोलबाला अशा सुनील नारकर दादाचा हाय तिथे तिथं बोलबाला अशा सुनील
दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Devgarh. You can experience here and bring out a reason of your happy life. Yewa कोकण आपलोच असा. दोडामार्ग तालुक्यातील पडवे माजगाव ते कुंब्रल पर्यंत रस्त्याची वाताहत झाली असून खड्ड्यात गेलेल्या रस्त्यांची 10 एप्रिल पूर्वी जिल्हा परिषद बांधकाम विभागाने दुरुस्ती करावी, अन्यथा उपोषण छेडण्याचा इशारा दिला होता. मात्र तरीही रस्त्यांची दुरुस्ती झाली नसल्याने संतापलेल्या ग्रामस्थांनी उपोषण छेडलं. 15 मे पर्यंत हे काम पूर्ण करण्याच्या बांधकाम विभागाने दिलेल्या आश्वासनानंतर हे उपोषण मागे घेण्यात आलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. सरडा हा तर सारखा रंग बदलतो हे तुम्ही खूपदा ऐकलं असेलच. सरडा हा प्राणी प्रसंगानुसार आपला रंग बदलतो. ज्या वास्तूच्या सानिध्यात असेल तसा तो रंग धारण करतो, पण हे तो आपल्या बचावात्मक पद्धतीसाठी करतो. निसर्गानं दिलेलं त्याला हे वरदान आहे. परंतु सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील शिवसेना भाजप या मित्र पक्षांची सद्यस्थितीची परिस्थिती पाहता सरड्याला सुद्धा लाज वाटत असेल. सरड्याला जमणार नाही एवढे जलद हे राजकीय नेते मंडळी रंग बदलतायत. विरोधकांचं काम देखील हे मित्र पक्षच करतायत. त्यामुळे त्यांच्यातील हा संघर्ष आणि दिखाऊ मैत्री पाहता सर्वसामान्य जनतेच्या मनात देखील सरडा रंग बदलून जातोय. पाहुयात आमचे करस्पॉन्डंट विनायक गावस यांचा स्पेशल रिपोर्ट. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात आमदारकीसाठी शिक्षण मंत्री दीपक केसरकर विरुद्ध भाजप जिल्हाध्यक्ष राजन तेली यांच्यात स्पर्धा आहे. 2 टर्म सुरू असलेल्या संघर्षात केसरकर बाजी मारताय. परंतु 2019ला राज्यात युती एकत्र लढत असताना भाजपचे राजन तेली यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. गोव्यातील भाजपचं मंत्रिमंडळ सावंतवाडीत तेलींच्या प्रचारासाठी आलं, पण तेलींचा काहीशा मतांनी पराभव झाला. केसरकरांपेक्षा 9% मतं तेलींना कमी पडली. त्यातच 2.5 वर्ष मविया सरकार स्थापन झालं. राज्यमंत्री असणाऱ्या केसरकरांना ठाकरेंच्या मंत्रिमंडळात डावललं गेलं. स्थानिक पातळीवर भाजप विरुद्ध केसरकर हा संघर्ष आणखीनच तीव्र होत गेला. यातच एकनाथ शिंदे यांचं बंड झालं आणि राज्यात युतीचं सरकार स्थापन झालं. दीपक केसरकर यांना कॅबिनेट मंत्रीपद मिळालं. राणे विरुद्ध केसरकर हा टोकाचा वाद देखील शमला. परंतु मतदारसंघातील भाजप विरुद्ध केसरकर हे राजकीय वैर काही संपत नाहीये. आगामी 2024 हे त्यामागचं खरं कारण आहे. सत्तांतर झाल्यानंतर काही काळ स्थानिक पातळीवर भाजप केसरकर यांच्यात सर्व काही आलबेल असल्याचं पाहायला मिळालं. खरेदी विक्री संघात युती करत पहिला समेटही घडला. महाविकास आघाडीचा सुपडा साफ करत सेना भाजप संघावर निवडून आलं. पण निवडून येताच काही महिन्यात दोघात फूट पडली. ग्रामपंचायत निवडणुकीत देखील शेवटपर्यंत युती नाही अशी भूमिका असणाऱ्या भाजपनं वरिष्ठांच्या आदेशानुसार शेवटच्या क्षणी नमतं घेत युती केली. मात्र सेनेला भाजपनं आपली ताकद दाखवून दिली. ठाकरे गट देखील सेनेपेक्षा उजवा ठरला. या नाट्यानंतर पुन्हा ही मंडळी एक झाली ती पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी. युतीचा उमेदवार विजयी करण्यासाठी दीपक केसरकर, राजन तेली एकमेकांच्या मांडीला मांडी लावून बसले. एकत्र प्रचार करत युतीचा उमेदवारही निवडून आणला. मात्र यानंतर काहीच दिवसात भाजपच्या तेलींनी वेगळीच भूमिका घेतली.
एका समाजाच्या मेळाव्यात आपल्याला खोटं बोलता येत नाही असं म्हणत केसरकरांच्या कार्यपद्धतीवर तेलींनी जाहीर टीका करण्यास सुरुवात केली. त्यांना समाजाने जबाबदारी टाकली आणि समाजाने सातत्याने निवडून दिलं. त्यांची जबाबदारी होते की शासनातला ते एक भाग आहे. मंत्री 2 वेळा राहिल्यानंतर जे कोण आहेत ते असतील, अन्य आमदार समाजातले असतील, त्यांनी याच्यावर लक्ष घातलं पाहिजे होता. दुर्दैवाने तेवढा लक्ष न घातल्यामुळे समाजाला या सगळ्या गोष्टीतून जावं लागतं. खरी गोष्ट आहे आणि तीच मांडण्याचा, खरं बोलण्याचा प्रयत्न केला. मी पहिल्यांदाच बोलून मला खोटं बोलता येत नाही, पण प्रामाणिकपणे जर प्रयत्न केला असता तर 100% हा विषय सुटला असता. कारण हा विषय खरा आहे आणि ते सुटायला कुठल्या प्रकारची अडचण असण्याचं काही कारण नाही. यानंतर केसरकरांवर टीका करण्याची एकही संधी त्यांनी सोडली नाही. मतदारसंघाचा विकास करायला केसरकर कसे कमी पडले हेच दाखवून देण्याचं काम मित्रपक्ष भाजपचे राजन तेली करतात. साहेबांना शिवाय दिल्या का? मी उद्धवजींना शिवाय दिल्या का? ज्यांनी दिल्या ते आता बघा ना, तुम्ही सगळ्यांनी छापल्यात त्या. तुमच्याकडे जर नसतील त्या तर 2014 पासून त्या काढून मी देतो तुम्हाला. सगळे काढायला सांगितले. मंत्री केसरकर मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांशी असणाऱ्या संबंधांमुळे तेलींकडे जास्त लक्ष देत नसल्याचं सांगत वेळ मारून नेत आहे. विरोधकांचं काम हे मित्र पक्षच करत असल्यानं ठाकरे गट, राष्ट्रवादी आणि काँग्रेस आदी विरोधी पक्ष केवळ मजा घेत आहेत. आता एवढा संघर्ष झाल्यावर एकमेकांवर टोकाची टीका केल्यानंतर सावरकर गौरव यात्रेत पुन्हा भाजपचे जिल्हाध्यक्ष राजन तेली आणि केसरकर समर्थक शिवसेना जिल्हा प्रमुख अशोक दळवी एकत्र दिसले. पत्रकार परिषदेत केसरकरांबद्दल बोलून दळवींना अडचणीत आणणारी वक्तव्य करणार नाही असं तेली म्हणाले. यातच पुन्हा केसरकरांवर टीका करणं तेलींनी थांबवावं, अन्यथा वरिष्ठांकडे तक्रार करू असा इशारा देताना केसरकर समर्थक शिवसैनिक दिसले. राजकीय स्वार्थापोटी काही क्षण एकत्र येऊन स्थानिक भाजप आणि शिवसेना नेते केवळ जनतेची दिशाभूल करण्याचं काम करतात. आपली पोळी भाजून घेण्यासाठी जनतेच्या डोळ्यात धूळ फेकत क्षणात एक होऊन क्षणार्धार्थ एकमेकांच्या झिंज्या उपटतात. एकंदरीतच एका रात्रीत भूमिका आणि विचार बदलणारे हे राजकीय नेते मंडळी सरड्यालाही लाज वाटावी असेच रंग बदलतात. विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. भाजपवाले चिडले, वैभव नाईक भिडले. चंद्रकांत पाटील गोमूत्रधारी, उद्धव ठाकरे कडाडले. आणि इथं आहेत रंग बदलण्याचं सरड्याचंही रेकॉर्ड ब्रेक करणारे राजकारणी. कोकण 7 लाईव्हचा स्पेशल रिपोर्ट. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.